जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे टेकी भाऊ आणि हा आहे Redmi Note 10s मोबाईल। आज आपण करणार आहोत या मोबाईलचे अनबॉक्सिंग आणि तुम्हाला मी सांगणार आहे याचे खास वैशिष्ट्य व काय काय आहे या फोन मध्ये व याची किंमत। तर चला सुरू करूया आपण याचे अनबॉक्सिंग। हा आहे यातील फोन आपण बाजूला ठेवूया। त्याशिवाय यामध्ये काय काय मिळते ते पाहूया। ते सिम इंजेक्टर टूल व यात तुम्हाला डॉक्युमेंटेशन आहे व सिलिकॉन केस देण्यात आले आहे। क्वालिटी तशी ठीकठाक आहे। व हा 33 वॉटचा फास्ट चार्जर देण्यात आला आहे। यासोबत USB to टाइप सी पोर्टचा हा चार्जर आहे। ठेवूया बाजूला। यामध्ये तुम्हाला खाली स्पीकर ग्रिल, USB टाइप सी पोर्ट चार्जिंग, मायक्रोफोन व 3.5 mm जॅक दिलेला आहे। हातात घेतला हा फोन तसा चांगला आहे। त्याचा इन हँड फील चांगला आहे। म्हणजे यामध्ये 5000 mAh ची बॅटरी देण्यात आलेली आहे व ही बॅटरी 5000 mAh ची असूनही फोन जास्त जड वाटत नाही। या फोनचे वजन 180 ग्रॅमच्या आसपास आहे व वजनाच्या मानाने कंपनीने वजनाचा व लुकचा डिझाईनचा चांगला सुवर्ण मध्य साधलेला आहे। फोन तसा एकदम वापरण्यास सोयीस्कर आहे व फोन मध्ये देण्यात आलेला कॅमेराचा सेटअप ही चांगला वाटतो व या फोन मध्ये तुम्हाला 6.43 इंची फुल HD+ सुपर AMOLED डिस्प्ले देण्यात आली आहे। या डिस्प्ले मध्ये गोरिल्ला ग्लास 3चं प्रोटेक्शन ही वरून आहे व यामध्ये तुम्हाला 1100 नीट्सचा ब्राइटनेस देण्यात आलेला आहे व हा फोन सूर्यप्रकाशातही तुम्ही चांगल्या पद्धतीने वापरू शकता ब्राइटनेसच्या मानाने। चालू करूया आपण हा फोन। तोपर्यंत मी सर्व सेटअप करून घेतो व पुन्हा तुमच्या समोर येतो। तर असा आहे हा फोन। हा फोन MIUI 12.5 वर आधारित आहे। कारण MIUI 12 मध्ये काही प्रॉब्लेम होते, त्या मानाने यामध्ये तितकेसे ब्लोटवेअर ॲप देण्यात आलेले नाही व याचा युजर एक्सपिरियन्स तसा चांगला वाटतो। फोनमध्ये नको असलेले काही ॲप देण्यात आलेले नाही आहेत। एनी पे वगैरे काही ॲप आहे ते तुम्ही अनइन्स्टॉल करू शकता व या फोन मध्ये मल्टीमीडिया बद्दल बोलला तर या फोन मध्ये तुम्हाला स्टिरिओ स्पीकर देण्यात आला आहे व AMOLED स्क्रीन तर आहेच आहे व परफॉर्मन्स साठी यामध्ये तुम्हाला MediaTekचा Helio G95 चा गेमिंग प्रोसेसर देण्यात आला आहे। हा प्रोसेसर 12 nm वर आहे व यामध्ये LPDDR4X चा सपोर्ट देण्यात आला आहे व ह्याचा UFS 2.2 चा आहे व यात तुम्ही हाय एंड गेम हाय सेटिंग वर खेळू शकता। सेन्सर बाबत सांगायचं तर यामध्ये सर्व सेन्सर देण्यात आलेले आहे व उजव्या बाजूला यामध्ये तुम्हाला पॉवर स्विच मध्ये फिंगरप्रिंट सेन्सर देण्यात आला आहे व तर यामध्ये तुम्हाला ड्युअल 4G वोल्ट देण्यात आलेला आहे व वायफाय कॉलिंग, ब्लूटूथ 5.0, ड्युअल बँड वायफाय देण्यात आलेला आहे व कॅमेरा टू API चा सपोर्टही यात देण्यात आलेला आहे। म्हणजे तुम्ही यामध्ये जी कॅमेरा अपलोड करून त्याचा वापर करू शकता व यामध्ये वाईड 1L1 चाही सपोर्ट आहे, त्यामुळे तुम्ही HD मध्ये ऑनलाईन स्ट्रीमिंग करू शकता व यामध्ये FME आहे व यासोबत यामध्ये IP53 चे सर्टिफिकेशन आहे, जेणेकरून तुम्ही हलक्याशा पावसामध्ये हा फोन वापरू शकता। याला त्याचा काही त्रास होणार नाही व यामध्ये बॅटरी चार्ज करून किंवा अति वापरामुळे फोन गरम होऊ नये यासाठी लिक्विड कूलिंगचाही सपोर्ट देण्यात आला आहे, जेणेकरून तुमचा फोन जास्त गरम होणार नाही। कॅमेऱ्याच्या बाबतीत बोलायचं तर यामध्ये तुम्हाला 64 मेगापिक्सलचा क्वाड कॅमेरा सेटअप देण्यात आला आहे। यामध्ये 64 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा आहे व 8 मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड कॅमेरा, 2 मेगापिक्सलचा मायक्रो कॅमेरा व 2 मेगापिक्सलचा डेप्थ कॅमेरा तुम्हाला देण्यात आला आहे व फोनच्या कॅमेऱ्याची क्वालिटी ही तशी ठीकठाक आहे, म्हणजे चांगलीच आहे। सूर्यप्रकाशात चांगले फोटो देतात व पुढच्या बाजूला तुम्हाला सेल्फीसाठी 13 मेगापिक्सलचा कॅमेरा देण्यात आला आहे, तोही ठीकठाक आहे। यामध्ये तुम्हाला 5000 mAh ची बॅटरी देण्यात आली आहे व ती 33 वॉटच्या फास्ट चार्जिंगला सपोर्ट करते व बॉक्समध्ये तुम्हाला हा चार्जर देण्यातही आलेला आहे 33 वॉटचा व
शेवटी या फोनची किंमत व याचे परफॉर्मन्स याबद्दल तुम्हाला मी सांगतो की हा फोन जेव्हा लॉन्च झाला तेव्हा या फोनची बेस व्हेरियंट 6GB 64GB ची किंमत ही 15,000 होती व 6GB 128GB ची किंमत होती 16,000 रुपये। त्या प्राइस रेंजमध्ये यामध्ये जे स्पेसिफिकेशन आहेत हा फोन थोडा ओव्हर प्राइस वाटत होता व त्या प्राइस रेंजमध्ये हा फोन घ्यावा असा मी कोणाला सजेस्ट करत नाही। पण हा फोन आता मला ॲमेझॉनच्या सेलवर ॲमेझॉनची ऑफर व HDFCचं कार्ड स्वाईप केल्यानंतर 11,750 या किमतीमध्ये मिळाला आहे। तर ह्या किमतीमध्ये मी बोलतो हा फोन बेस्ट फोन आहे, कारण त्याचे जे स्पेसिफिकेशन वगैरे आहे जसं ॲमोलेड स्क्रीन असो, स्टिरिओ स्पीकर असो, बॅटरी असो व याचा लुक असो, तर ह्या बजेटमध्ये हा फोन चांगला आहे। पण जर तुम्ही 15,000 मध्ये घ्यायला गेलात तर हा फोन मला ओव्हर प्राइस वाटतो। पण जर तुम्हाला कुठच्या सेलमध्ये हा फोन कार्ड लावून 13,000च्या आसपास जरी मिळत असेल तर हा फोन बेस्ट आणि व्हॅल्यू फॉर मनी असा फोन आहे। आणि हे सांगण्याचं कारण की आता ॲमेझॉनचा व फ्लिपकार्टचा बिग बिलियन डे व बिग फेस्टिवल ऑफर जे पण होते सेल ते संपलेले आहेत, पण त्यानंतरही जसा दसरा सेल, दिवाळी सेल अजून येणे बाकी आहे। फक्त त्यामध्ये काही कार्ड बदलली जातील व त्यांच्या कार्डप्रमाणे तुम्हाला त्यावरही 10% ते डिस्काउंट मिळून जाईल। तर तसं एखाद्याचं कार्ड असेल व तुम्ही डिस्काउंट मारून जर हा फोन तुम्हाला 13,000च्या आत पुढच्या येणाऱ्या सेलमध्ये घेता आला तर हा बेस्ट असा फोन आहे। तर एवढंच माझं सांगणं होतं या फोनबद्दल। व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल। धन्यवाद। जय महाराष्ट्र।